नमस्कार मित्रांनो, टेक गुरुजी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे। बघा आजचा व्हिडिओ काय आहे, सफारी सेंट्रल ॲप हे आपण कसं वापरायचं स्टेप बाय स्टेप माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला शेवटी तर लाईक करायला काही कसर करू नका। तर चला व्हिडिओ सुरू करूया। तर बघा सर्वप्रथम आपल्याला प्ले स्टोअरमध्ये जाऊन तिथं सफारी सेंट्रल असं टाईप करायचं आहे। सफारी सेंट्रल टाईप केल्यानंतर सफारी सेंट्रल वाईल्ड लाईफ AR यावर आपण क्लिक करायचं आणि ते ॲप डाउनलोड करून घ्या। आता मी डाउनलोड केलेलं आहे। मी सरळ ते ओपन करतो। घ्या ओपन केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे ते थोडा वेळ लोडिंग घेते, ते पेज ओपन व्हायला आणि त्यानंतर ते ओपन होते। आता ओपन झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम टॅप टू स्टार्ट यावर आपण क्लिक करायचं आपल्याला। तर बघा टॅप टू स्टारवर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं वेगवेगळे प्राणी दिसत आहेत। आता आपल्याला यातील कोणता प्राणी घ्यायचा आहे तो आपण निवडायचा। आता सपोज मला हत्ती घ्यायचा आहे, तर मी या हत्तीवर क्लिक करतो। हत्तीवर क्लिक केल्यानंतर बघा परत ते लोडिंग घेते। लोडिंग घ्यायला थोडा वेळ लागतो। आणि बघा लोडिंग घेतल्यानंतर आता आपल्याला सरळ इथं गॉट इटवर क्लिक करायचं आहे। गॉटवर क्लिक केल्यानंतर फ्रेम द टार्गेट येते, परत कंटिन्यूवर क्लिक करायचं। त्यानंतर प्ले येते, त्यावर सुद्धा कंटिन्यूवर क्लिक करायचं। आता त्यानंतर बघा त्यानंतर आपण या कॅमेरा या सिम्बॉलवर क्लिक करायचं। बघा कॅमेरा सिम्बॉलवर क्लिक केल्यानंतर आपला समोर हत्ती आलेला आहे। आता याला आपण बोटांनी ड्रॅग करू शकतो, जसं पाहिजे तसा, जिथं पाहिजे तिथं त्याला आपण आणू शकतो आणि हलवू शकतो। आता त्याला बोटांनी असं आपण ड्रॅग करू शकतो, छोटा लहान। तर बघा आता हत्ती आलेला आहे। आता हा फोटो आपल्याला सेव्ह करायचा आहे, तर आपण या कॅमेऱ्यावर आपण त्याला सुरुवातीला आपण व्यवस्थित करू। बघा आता व्यवस्थित आलेला आहे। आता आपण या कॅमेऱ्यावर क्लिक करू। तर बघा कॅमेऱ्यावर क्लिक केल्यानंतर आपला फोटो आलेला आहे। आता यानंतर काय करायचं, आपल्याला हा फोटो सेव्ह करायचा असेल तर आपण इथं सेव्ह ऑप्शन दिसते, सेव्ह, शेअर आणि ॲड टू गॅलरी। तर आपण सेव्हवर क्लिक करायचं आणि त्यानंतर आपण ॲड टू गॅलरीवर क्लिक करायचं। बघा सेव्हवर क्लिक केल्यानंतर वेटिंग येते, त्यानंतर कंटिन्यू आणि आपण नंतर ॲड टू गॅलरीवर फोटो क्लिक करायचा, तर तो आपल्या मोबाईलच्या गॅलरीमध्ये तो फोटो। तर अशा प्रकारे आपण आपल्या वर्गात सुद्धा हे ॲपद्वारे आपल्या विद्यार्थ्यांना आपण प्रत्यक्ष प्राण्याचा अनुभव देऊ शकतो आणि तंत्रज्ञानाद्वारे आपण अध्यापन करू शकतो। व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका। धन्यवाद।